नमस्कार, मी विशाल परदेशी। आपण बघताय नमस्ते महाराष्ट्र। सुप्रभात, या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करतोय आता या क्षणाच्या ब्रेकिंग न्यूजने। दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत प्रकरणी बॉलिवूडमधील प्रसिद्ध चित्रपट निर्माते संजय लीला भन्साळी यांना मुंबई पोलिसांनी चौकशी करता बोलावलेलं असून ते आज 11 वाजता चौकशी करता हजर होतील। मुंबई पोलिसांच्या बांद्रा पोलीस स्टेशनमध्ये ते हजर राहणार आहेत। संजय लीला भन्साळी यांच्यासारखं मोठं नाव सुशांत सिंग राजपूत आत्महत्येप्रकरणी पुढेतना पण दिसतंय यांचं, आणि आता संजय लीला भन्साळी यांच्या चौकशीतून काय समोर येतं ते पाहावं लागेल। गेल्या शनिवारी संजय लीला भन्साळी यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं, मात्र काही कारणास्तव त्यांची चौकशी होऊ शकली नाही। ती चौकशी आज पूर्ण केली जाईल। अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या बरोबर आहेत। अजित, साधारण किती वाजेपर्यंत संजय लीला भन्साळी बांद्रा पोलीस स्टेशनला चौकशीसाठी उपस्थित होतील? विशाल, साधारण 11 वाजता संजय लीला भन्साळी यांनी बांद्रा पोलीसमध्ये हजर राहावं असे आदेश जे आहेत ते मुंबई पोलिसांनी संजय लीला भन्साळी यांना दिलेले आहेत। गेल्या शनिवारी त्यांना चौकशीकरता बोलवलं गेलं होतं, मात्र काही कारणास्तव त्यांची चौकशी होऊ शकली नाही। ती चौकशी आज केली जाणार आहे। मुळात संजय लीला भन्साळीसारख्या एवढ्या मोठ्या व्यक्तीचं नाव सुशांत सिंग राजपूत या प्रकरणामध्ये येणं हे खरंच ज्या एका प्रकरणाला मोठं एक कलाटणी देण्यासारखं आहे। कारण का संजय लीला भन्साळी यांचे जवळपास 4 असे पिक्चर होते ज्या पिक्चरमध्ये संजय लीला भन्साळी हिरो म्हणून लीड रोल म्हणून सुशांत सिंग राजपूतला घेणार होते, मात्र असे कोणती कारणं आहेत ज्यामुळे सुशांत सिंग राजपूत यांनी संजय लीला भन्साळी यांनी सुशांत सिंग राजपूतला त्यांच्या सिनेमामध्ये घेतलं नाही आहे। ही जी गोष्ट आहे ती आता मुंबई पोलिसांनी सुशांत सिंग राजपूत प्रकरणामधील जे साक्षीदार आहेत किंवा ज्यांची चौकशी केली आत्तापर्यंत त्यांच्या चौकशीतून ही गोष्ट समोर आलेली आहे। आणि त्याचबरोबर संजय लीला भन्साळी हे देखील सोशल मीडियावरती व्यक्त झाले होते असाही एक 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 अंदाज जो आहे किंवा अशी एक माहिती जी आहे ती पोलिसांनी समोर दिलेली आहे। त्यामुळे संजय लीला भन्साळी यांच्याकडे सुशांत सिंग राजपूत या प्रकरणी काय नेमकी माहिती आहे किंवा त्यांचं जे चित्रपट होते त्या चित्रपटामध्ये सुशांत सिंग राजपूतला त्यांनी का घेतलं नाही या सर्व गोष्टींची चौकशी जी आहे ती मुंबई पोलीस आज करणार आहे। त्यामुळे संजय लीला भन्साळी जे आहेत त्यांच्या चौकशीत काय सांगतायत हे एक महत्त्वाचं ठरणार आहे या संपूर्ण प्रकरणाकरता, जेणेकरून हे प्रकरण एक अंतिम टप्प्यात आलेलं आहे असं जरी आपण म्हटलं तरी वागो ठरणार नाही। धन्यवाद अजित या सगळ्या माहितीबद्दल। बघूयात आज संजय लीला भन्साळी यांच्या चौकशीतनं कोणते महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते समोर येतात। पुढे बघूया, देशात कोरोनाग्रस्तांची संख्या आता 6,90,000 गेली आहे। जगातील कोरोनाग्रस्तांच्या आकडेवारीत भारताने आता रशियालाही मागे टाकलेलं आहे। जगातील कोरोनाग्रस्तांच्या आकडेवारीत भारत आता 3 स्थानावर गेला आहे। त्यामुळे देशातील नागरिकांसाठी ही मोठी चिंतेची बाब आहे। महाराष्ट्र, तामिळनाडू, दिल्ली, तेलंगणा, कर्नाटक, आसाम आणि बिहार या 7 राज्यांमध्ये गेल्या 24 तासात कोरोनाच्या 78% रुग्णांची नोंद झाली आहे। यामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्रात 2,64,000, तामिळनाडूमध्ये 1,07,000, दिल्लीमध्ये 97,200, गुजरातमध्ये 35,312, उत्तर प्रदेशमध्ये 26,554, तेलंगणात 22,312, तर कर्नाटकात 21,549 इतके रुग्ण आहेत। त्याचबरोबर पश्चिम बंगालचा जो आकडा समोर येतोय तो आहे 21,231। या 8 राज्यांमध्ये कोरोनाचे सर्वाधिक रुग्ण आहेत। बोलूयात आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत। प्रशांत, काय माहिती आहे? ज्या पद्धतीने विशाल आपण सांगत आहात की जगामध्ये आता भारत 3 क्रमांकावर पोहोचलेला आहे कोरोना व्हायरसच्या प्रकोपामध्ये आणि ज्या पद्धतीची संख्या वाढत आहे, काल 24 तासामध्ये जवळपास 25,000 जवळपास नवीन रुग्ण आढळले आहे। अतिशय धक्कादायक आहे। आतापर्यंत सर्वाधिक ही रुग्णांची संख्या आहे। पण महत्वाचं म्हणजे देशामध्ये अजूनही मृत्यूंची संख्या ही अतिशय कमी आहे। हे अतिशय महत्वाचं यश केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारांचं आहे ज्या राज्यांमध्ये रुग्ण आढळतात। पण कारण की महत्वाचं म्हणजे केंद्र सरकारने एक अत्यंत महत्वाचा निर्णय घेतला, युद्धस्तरावरती चाचण्या करायला सुरुवात केली आहे। या चाचण्यांच्या माध्यमातून रुग्णांना लवकरात लवकर आयडेंटिफाय करायचं आणि त्यांच्या उपचाराची सोय करायची असा प्रयत्न दिल्ली असो किंवा इतरही राज्यातील सरकारांनी सुरू केला आहे। त्यामुळे केंद्र सरकारची भूमिका अशी आहे की मृत्यूसंख्या रोखा, रुग्णांची आयडेंटिफिकेशनची आणि रुग्णांच्या वाढीची संख्याची चिंता करू नका। त्यामुळे रुग्णसंख्या जरी वाढत असेल तरी मृत्यूसंख्या कमी आहे, ही अतिशय महत्वाचं आहे विशाल। धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल। आणि त्यातच आता कोरोनावरील लस 2021 पूर्वी शक्य नाही असं रविवारी केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयानं त्यांच्या निवेदनात म्हटलं। पण काही मिनिटात
ही माहिती सरकारच्या वेबसाईटवरून डिलीट करण्यात आली. 15 ऑगस्ट पर्यंत कोरोनावरील लस आली पाहिजे असे आदेश ICMR ने काढले होते आणि त्यावरून देशातील अनेक शास्त्रज्ञांनी टीका केली. त्यानंतर केंद्राच्या या विधानाला महत्त्व प्राप्त होतं, पण हे वाक्य नंतर काढण्यात आलं यामागचं कारण मात्र अजून कळू शकलेलं नाही. पुढे पाहूयात. द्वारका इथं मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. द्वारका इथं मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. रस्त्यांना नाल्याचं स्वरूप प्राप्त झाल्याचं दृश्य इथे बघायला मिळतं. गुजरातमधील द्वारका इथं जोरदार पाऊस पडला आणि जी दृश्य आपण बघतोय ही गुजरातमधल्या द्वारका इथली आहेत. अक्षरशः रस्त्यांवरनं पाणी वाहताना आपल्याला दिसतंय. या पाण्याचा निचरा होऊ शकलेला नाही, अगदी गुडघ्यापर्यंत हे पाणी आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीत स्थानिकांनी घराबाहेर पडू नये असं आवाहन देखील तिथल्या प्रशासनाकडनं केलं जातंय. पण गेल्या 2 दिवसाच्या पावसात गुजरातमधल्या द्वारकामध्ये अशी ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. विचार करा, जर अजूनही पाऊस जर कोसळला तर काय परिस्थिती निर्माण होऊ शकते. लोकांच्या घरात देखील पाणी शिरलेलं आहे. आणि त्याची जी दृश्य आपण बघतोय की अक्षरशः घरातल्या स्वयंपाकघरापर्यंत जाऊन पाणी पोहोचलं. स्थानिकांच्या घरातील वस्तू या पाण्यामध्ये भिजल्या कारणाने मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. तिथं पार्क करण्यात आलेल्या गाड्या सुद्धा पाण्यामध्ये तरंगताना दिसत आहेत. आणि ही दृश्य आहेत गुजरातमधल्या द्वारका इथली. दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो पाण्याचा वेग काय. बघा, अक्षरशः नदी नाले पावसात जसे ओसंडून वाहतात किंवा भरून वाहतात तसं स्वरूप रस्त्यावर वाहणाऱ्या या पाण्याचं आहे. खरं तर हा रोजचा लोकांचा चालण्याचा रस्ता आहे. इथून रोजची रहदारी होत असते, पण तिथून आता पाणी म्हणजे अक्षरशः कमरेपर्यंत गुडघ्यापर्यंत पाणी आलेलं आहे. ते पाणी वाहताना आपल्याला दिसतंय. 2 दिवसाच्या पावसातच गुजरातमधल्या द्वारकामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली आहे. पुणे राज्यातली बातमी. कोरोनामुळे डिजिटल शिक्षणाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे, मात्र हा उपक्रम राबवताना ग्रामीण भागात अनेक अडचणी येत आहेत. त्यात पुणे जिल्ह्यातील 1 लाख मुलांकडे यासाठी स्मार्टफोनच नाही आहेत आणि त्यामुळे हे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहण्याची भीती आहे. जुन्नर तालुक्यातील ही आहे हिवरेतर्फे नारायणगावच्या सातपुडा इथली जिल्हा परिषदेची शाळा. या शाळेतील शिक्षक ऑनलाईन अभ्यासासाठी कंबर कसत आहेत. त्यासाठी पालकांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आले आणि रोजच्या रोज या विद्यार्थ्यांना अभ्यास पाठवला जातोय. मात्र अनेक विद्यार्थी ऑनलाईन शिक्षणापासून वंचित राहत असल्याचं पुढे आलंय. 50% लोकांकडून स्मार्टफोन उपलब्ध आहेत आणि काही ठिकाणी 20-25% लोकांकडंच स्मार्ट टी व्ही उपलब्ध आहेत. परंतु आजही आमच्या भागामध्ये 25-30% विद्यार्थ्यांकडं कोणत्याही प्रकारचं ऑनलाईन शिक्षण घेण्याच्या दृष्टीनं साहित्य उपलब्ध नाहीये. खरं तर या शेतकरी कुटुंबातील आशिष भोर यांच्या 2 मुली जिल्हा परिषदेच्या या शाळेत शिकतात. त्यांच्याकडे 1 मोबाईल आहे, पण 1 मोबाईलवर दोन्ही मुली कसा अभ्यास करणार, त्यामुळे त्यांच्या ऑनलाईन अभ्यासामध्ये अनेक अडचणी येत आहेत. अडचण ही होती का, मोबाईल 1 आणि विद्यार्थी 2, त्याच्यामुळं अभ्यास त्यांचा व्यवस्थित घेता येत नाही. काही वेळेला रेंज नसते, मला कामानिमित्त शेतीच्या कामानिमित्त बाहेर जावं लागतं, त्यामुळे सुद्धा ह्या अडचणी येतात. त्यामुळे मुलांचा व्यवस्थित जसा पाहिजे तसा अभ्यास याच्यामध्ये होत नाही. सध्या शाळा बंद असल्यामुळे मोबाईलवरती अभ्यास करते ती, पण खूप कंटाळा करते, जमत नाही तिला. आणि कधी कधी अभ्यास करताना झोपी पण जाते. मग असं झालंय, कधी शाळा चालू होईल. या सगळ्या ऑनलाईन प्रक्रियेला या शाळेतील चिमुरडी मुलं सुद्धा कंटाळली आहेत. प्रत्यक्ष शाळा लवकर सुरू व्हावी अशीच त्यांची इच्छा आहे. शाळेत अभ्यास करायलाच मजा वाटते. घरी कंटाळा येतो खूप. असं झालंय, कधी शाळा सुरू होईल. पुणे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं केलेल्या सर्व्हेमध्ये एक महत्वाची माहिती समोर आली आहे. पुणे जिल्ह्यातील 1 लाख मुलांकडे अँड्रॉइड मोबाईल फोन, स्मार्ट टीव्ही, टॅब, लॅपटॉप, कम्प्युटर यातलं काहीही नाही आहे. लोकांना अपील करतो की आपले जे जुने मोबाईल फोन्स आहेत, जो वापरणे योग्य आहे, त्या मोबाईल फोनला आपण जिल्हा परिषदला या
कोणतरी पंचायत समिती या गट शिक्षण अधिकारीकडे आपण डोनेशन द्या, त्या डोनेशन आपण मोबाईलला जरासं दुरुस्त करून आपण ॲप टाकून विद्यार्थीपर्यंत हा मोबाईल पोहोचवणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास 1 लाख असे विद्यार्थी आहेत जे जिल्हा परिषद शाळामध्ये शिकतात, पण त्यांच्याकडे मोबाईल फोन उपलब्ध नाही. मी तुमचा जुना मोबाईल फेकून देण्याच्याऐवजी किंवा विकण्याच्याऐवजी आम्ही सांगेल त्या शाळेत पाठवू शकता, त्यासाठीचा सगळा डेटाबेस आम्ही तुम्हाला देऊ, आणि डेटाबेस देऊन तुम्ही त्याला पाठवल्यानंतर तो त्या विद्यार्थ्याला मिळाला का नाही याचीही पूर्ण जबाबदारी आम्ही घेऊन तुम्हाला कम्प्लिटली त्याचं फीडबॅक आणि फॉलोअप देऊ. त्यामुळे तुमच्याकडे वापरात नसलेला एखादा मोबाईल किंवा लॅपटॉप एखाद्या गरजू विद्यार्थ्याला वापरायला देऊन त्याची मदत तुम्ही करू शकता, कारण तुमची मदत एखाद्याच्या शिक्षणाला हातभार लावू शकते. कोविडच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या मराठी शाळांमध्ये ग्रामीण भागामध्ये अनेक अडचणी आहेत. अनेक मुलांकडं अनेक पालकांकडं अँड्रॉईड पीस नाही आहेत आणि नेटवर्कचा सुद्धा इश्यू आहे. अशातच पुणे जिल्हा परिषदेचे CEO आयुष प्रसाद यांनी ग्रामीण भागातल्या शाळांना आणि पंचायत समितीला एक पत्रव्यवहार केलेला आहे आणि आवाहन केलेलं आहे, साधारण 1 लाख विद्यार्थ्यांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवायच्या आहेत. 50% मुलांना या सगळ्या गोष्टी नाही आहेत, त्यामुळे शिक्षणापासून ते वंचित राहत आहेत. कोविडचं हे संकट असंच सुरू राहिलं तर हे वर्षही कदाचित वाया जाण्याची भीती व्यक्त केली जाते. अशामध्ये आयुष प्रसाद यांनी केलेलं हे आव्हान स्थानिक पातळीवरती ज्या सेवा संस्था आहेत यांनीसुद्धा पुढे येऊन ही मदत करणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्मिता शिंदे, रायचंद शिंदे, News 18 लोकमत, जुन्नर. आणि यानंतर बघूयात, संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेने भारताला टोळधाडीबाबत पुढील 4 आठवडे अतिदक्षतेचा इशारा दिला आहे. दरम्यान टोळधाडीच्या समस्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी भारत सरकारने पावलं उचलली असून अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापरही सुरू करण्यात आला आहे. देशात राजस्थानला टोळधाडीचा सर्वात मोठा फटका बसला आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात, पंजाब, उत्तर प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा आणि बिहारलाही टोळधाडीचा फटका बसला आहे. आजपासून देशामधील काही पर्यटन स्थळं खुली करण्यात आली, पण आग्र्यामधील ताजमहल पर्यटकांसाठी खुला करण्यात आलेला नाही आहे. गेल्या 4 महिन्यांपासून कोरोनाचा वाढता फैलाव लक्षात घेता देशातील सगळी पर्यटन स्थळं बंद ठेवण्यात आली होती, त्यामुळे या पर्यटन क्षेत्रावर अवलंबून असणाऱ्या व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. जिस तरह उम्मीद थी और हो रहा था कि 6 तारीख को ताजमहल खुल जाएगा 6 जुलाई को, लेकिन वो अब नहीं खुल रहा है, तो ये एक बड़ा भारी दुखदायक पॉइंट है. सबसे बड़ी दुखदायक बात यह है कि जो लोग गाइड हैं, हॉकर्स हैं, दूसरे दीगर लोग हैं, रिक्शे वाले हैं, होटल वाले हैं, रेस्टोरेंट वाले हैं, दुकानदार हैं, ये सारे लोग बेचारे कुछ दूसरे कामों पर लग गए हैं, दूसरे कारोबार करने लगे हैं, कोई ठेल लगा रहा है, कोई रिक्शा चला रहा है. ये सारी चीज़ें जो पर्यटन व्यवसाय से जुड़ी थी, ये सब खत्म होती जा रही हैं हौले हौले, और लोग जिस तरह से इधर उधर जा करके अपने परिवार का पालन पोषण कर रहे हैं, तो वो एक बड़ा दुखदायी था. लेकिन देखते हैं, अब आने वाला समय है, आने वाले समय में शायद इसको खोल दिया जाए और कोई ना कोई नया रास्ता निकलेगा जिसके लिए हम तैयार. ब्रेक नंतर आपलं स्वागत, आपण बघताय नमस्ते महाराष्ट्र. ब्रेक नंतर बातमी आहे पुण्यातनं. ब्रेकिंग न्यूज अशी की पुण्यात कोरोनाचा कहर सुरूच आहे. महापौरांच्या कुटुंबातील 8 सदस्यांना कोरोनाची लागण झाली आहे. भाजपच्या आणखी एका माजी नगरसेवकालाही कोरोनाची लागण झाल्याचं कळतं. राष्ट्रवादीच्या माजी महापौरांच्या कुटुंबियांनाही कोरोना झाल्याचं कळतंय. पुणेतील महापौर मुरलीधर मोहोळ यांच्या पाठोपाठ त्यांच्या घरातील 8 जणांना कोरोनाची लागण झाल्याचं स्पष्ट झालं आहे. दुसरीकडे भाजपचे माजी नगरसेवक योगेश टिळेकर हे देखील बाधित झालेत. तर राष्ट्रवादीच्या माजी महापौर वैशाली बनकर यांच्या कुटुंबातील 9 सदस्यांनाही कोरोना झाल्याचं निष्पन्न झालं आहे. एकूणच लोकप्रतिनिधींना होणारी लागण हा चर्चेचा विषय ठरतो. अधिक माहिती जाणून घ्या आमचे पुण्याचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्याबरोबर आहेत. अद्वैत, खरं तर हे लोकप्रतिनिधीच सर्वसामान्य नागरिकांना सोशल डिस्टन्सिंग पाळा, घराच्या बाहेर पडू नका याबद्दलच्या सूचना देताना दिसतात, पण आता हेच लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या कुटुंबियातील मंडळी हे कोरोनाबाधित होताना दिसतात, नेमकं काय कारण? विशाल, आपण जर बघितलं तर हे एक प्रकारे दुष्टचक्र पण म्हणता येईल, दुधारी ही गोष्ट आहे. कारण सुरुवातीला काही दिवस आपण बघितलं की जनता कर्फ्यू असेल, लॉकडाऊन असेल, त्या काळामध्ये सर्वांनीच घरात राहणं आवश्यक होतं आणि त्याच्यानंतर अनेक नगरसेवक हे फिरकत नाहीत अशा संकटाच्या काळामध्ये आमच्यापर्यंत पोहोचत नाही अशा तक्रारी सुरू झाल्या.
त्यामुळे मग नगरसेवक बाहेर पडले. मग आपल्या वॉर्डामध्ये सॅनिटायझेशन असो किंवा मास्क वाटप असो या किमान गोष्टी करायला त्यांनी सुरुवात केली. गरजूंना धान्यदेखील वाटायला सुरुवात केली. परंतु त्यानंतर आता असंही दिसून आलं की याच्यामुळं तेही स्वतः बाधित झालेले. अगदी आपण बघितलं की राज्यस्तरावरती अशोक चव्हाण असतील किंवा धनंजय मुंडे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, यांना देखील कोरोनाची कुठल्या ना कुठल्या टप्प्यावरती लागण झाली. पुण्यामध्ये तर प्रथम नागरिक जे आहेत मुरलीधर मोहोळ, जे पहिल्या दिवसापासून लीडिंग फ्रॉम द फ्रंट आपण म्हणतो तसे ते काम करत होते, कारण राज्यातला पहिला रुग्णच पुण्यात सापडलेला होता. आणि पुण्यामध्ये आपण बघतोय रुग्णांची संख्या किती आहे, त्यामुळे कुठंतरी त्यांना त्यांच्याही मनाशी खूणगाठ असणार की आपल्याला होऊ शकतो, आणि दुर्दैवाने ती झाली. परंतु तो त्यांच्यापुरता सीमित नाही झाला, त्यांच्या कुटुंबातील जे इतर 8 जण आहेत त्यांना देखील तो झालेला आहे. माजी महापौर आहेत त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना झालेला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये तर काही दिवसापूर्वी दत्ता साने नावाचे जे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नगरसेवक होते त्यांना तर मृत्यूनी गाठलं. निश्चितपणे ही चिंता वाढवणारी गोष्ट, आणि तू जसं म्हणाला की बरोबर आहे, म्हणजे फिजिकल डिस्टन्सिंग या ठिकाणी पाळलं गेलं नव्हतं का, किंवा काय झालं नेमकं का, म्हणजे कुणा तो जो कॉन्टॅक्ट आहे तो शोधणं फार महत्त्वाचं आहे की कुठल्या टप्प्यावरती. कारण हे सगळे लोकप्रतिनिधी आहेत, हे बैठकांना हजेरी लावतात वेगवेगळ्या, कारण स्वतः महापौर जे होते ते विधानभवनामध्ये बैठक घेतली तेव्हा तिथं उपमुख्यमंत्री अजित पवार होते, कलेक्टर होते, विभागीय आयुक्त होते, त्यामुळं त्या सगळ्यांना पण संसर्ग होऊ शकतो. त्यामुळे निश्चितपणे लोकप्रतिनिधींना होणारी लागण ही चिंतेची बाब आहे. आणि जसं सर्वसामान्य माणसं नियम पाळतात तसं यांनीही पाळले पाहिजे ही गोष्ट खरी आहे. परंतु हे सगळे लोक जे आहेत ते फील्डवरती असतात, वेगळ्या बैठकांना त्यांना जावं लागतं, आपल्या वॉर्डामध्ये त्यांना गरजूंना सगळं धान्य किंवा इतर पुरवलं लागतं, त्यामुळं काय करणार. त्यामुळे निश्चितपणे घाबरून न जाता परंतु योग्य ती काळजी घेऊन याचा जो आहे तो कोरोनाचा सामना केला पाहिजे. त्यामुळे आपण इतकंच म्हणू शकतो की लोकप्रतिनिधी देखील थोडंसं बरोबर ज्या अति उत्साह न दाखवता मात्र भीती न घेता योग्य ती काळजी घेऊन जे काम आहे आपलं ते केलं पाहिजे. कारण आता कोरोनासोबत आपल्याला जगावंच लागेल, त्यामुळं इलाज नाही आहे. कुणीही याच्यामध्ये गरीब श्रीमंत सामान्य माणूस लोकप्रतिनिधी कुणालाही कोरोना सोडत नाही विशाल, हे मात्र यातून स्पष्ट झाले. धन्यवाद अद्वित या सगळ्या माहितीबद्दल. यानंतर बातमी आहे औरंगाबादमधनं. ब्रेकिंग न्यूज अशी की औरंगाबाद वैजापूर शहरात एक कोरोना रुग्ण बरा होऊन आल्यानंतर त्याच्या स्वागतासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. रुग्ण वैजापूर नगरपालिकेचा माजी उपनगराध्यक्ष आहे आणि त्याच्या स्वागतासाठी फटाके फोडण्यात आले. सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडालेला होता. शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवून कंटेनमेंट एरियात एकच गर्दी करण्यात आली आणि हा असा कंटेनमेंट एरिया आहे जिथे 100 मीटरच्या परिसरात जवळजवळ 70 पेशंट्स आढळून आलेत. वैजापुरात स्थानिक जनता कर्फ्यू असतानाही ही दृश्य पाहायला मिळाले. त्यामुळे गर्दी करू नका, गर्दीच्या माध्यमातूनच या सगळ्या कोरोनाचा फैलाव होताना दिसतोय, हा संसर्ग वाढतोय असं असतानाही एक स्थानिक लोकप्रतिनिधी तो कोरोनातनं बरा झाला आणि त्याच्या स्वागतासाठी म्हणून लोकांनी अशा पद्धतीने गर्दी केली होती. हो निश्चितच प्रत्येक राजकीय नेत्याचा एक चाहता वर्ग असतो, पण अशावेळी त्याच्याकडनं देखील त्या लोकांना सांगितलं गेलं पाहिजे की आपण फिजिकल डिस्टन्सिंग ठेवलं पाहिजे, सोशल डिस्टन्सिंग पाळा, गर्दी करू नका, अशा पद्धतीने फटाके फोडू नका. जेव्हा की जनता कर्फ्यू तिथे लावण्यात आलेला आहे, पण हे सगळे नियम लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या चाहत्यांनीच धाब्यावरती बसवले आणि अशा प्रकारे त्या व्यक्तीचं स्वागत करण्यात आलं. आणि ज्या एरियामध्ये, ज्या कंटेनमेंट एरियामध्ये हा प्रकार घडलेला आहे तिथं 100 मीटरच्या परिघातच एकाच वेळी 70 रुग्ण सापडलेले, म्हणजे किती वेगाने याचा फायदा होतो हे लक्षात घ्या. हे जाणून अधिक बोलूयात आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या बरोबर आहेत. सिद्धार्थ, काय माहिती याबद्दल? हा जो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला तो अत्यंत गंभीर आहे, कारण औरंगाबाद शहरामध्ये तर कोरोना बाधितांची संख्या जबरदस्त वाढ झालेली आहे, त्याचबरोबर आता ग्रामीण भागातही त्याचं लोण पसरत चाललेलं आहे. आणि एक कोरोना पॉझिटिव्ह माजी नगराध्यक्ष बाहेर येतो आणि त्याचा ज्या पद्धतीनं जल्लोष आणि फटाके फोडून स्वागत केलं जातं, निश्चितच हे जे राज्य सरकार असेल जिल्हा प्रशासनाने याचे जे नियम टाकून दिलेले ते पायदळी तोडवले गेलेले आहेत, आणि नुसते तोडवले गेले नाही तर यातून धोका निर्माण झालेला आहे. कारण यामध्ये आधीच 70 लोक या भागातील जे आहेत कोरोना बाधित होती आणि त्याच पद्धतीने असे एवढ्या मोठ्या प्रमाणात संख्येने लोक त्या ठिकाणी आले, सोशल डिस्टन्सिंगचा कुठलाही नियम या ठिकाणी पाळला गेला नाही, त्यामुळं आता जिल्हा प्रशासन
प्रशासन आणि पोलीस प्रशासन यामागे काय कारवाई करतं आणि ज्या ठिकाणी ही लोक सगळी जमली होती त्यांची स्वॅब टेस्ट घेते का हे महत्त्वाचा विचार. धन्यवाद सिद्धार्थ या सगळ्या तपशिलाबद्दल. पुढे पाहूयात. पावसाळा सुरू झाला की खवय्यांना वेध लागतात ते शेताच्या बांधावर येणाऱ्या मुठ्यांचे. मुठे म्हणजे मुठीच्या आकाराचे खेकडे. शहरात या मुठ्यांना चांगली मागणी असते. यंदा लॉकडाऊन असल्याने फोनवरून मुठ्यांची मागणी प्रत्येक जण आपले नातेवाईक आणि मित्रपरिवाराकडे करताना दिसत आहेत. या दृश्यांमध्ये पाहत असलेली ही लगबग सुरू आहे ती मुठे पकडण्याची. पहिल्याच पावसात शेताच्या बांधावर मुठीच्या आकाराचे खेकडे मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यांना पकडण्यासाठी खवय्ये मशाल घेऊन शेताच्या बांधावर भटकंती करतात. हे खेकडे सहजासहजी मिळत नाहीत. ते पकडण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. आता पहिल्या पावसात रात्रीच्या वेळी कल्याण जवळच्या नेवाळी मलंगडच्या ग्रामीण भागात मुठे पकडण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. दरवर्षी मुठ्या आणि चिंबोरा खाण्यासाठी खवय्यांकडून मोठ्या प्रमाणात मागणी असते. शहरातील लोक खास मुठे विकत घेण्यासाठी ग्रामीण भागात येत असतात. मात्र लॉकडाऊन असल्यानं यंदा फोनवरून मुठे मागवले जात आहेत. तर दिवा, कल्याण ग्रामीण, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ आणि बदलापूर या शहरांमध्ये मुठ्यांची विक्री केली जाते. त्यामुळे यंदा लॉकडाऊन मुळे खवय्यांची थोडी अडचण झालीये खरी, मात्र तुम्हाला हवेच असतील तर तुम्ही फोनवरूनही मुठे मागवू शकता. प्रदीप भणगे, न्यूज 18 लोकमत, कल्याण. तर यानंतर आपण इथेच थांबणार आहोत. पण पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना असं सांगायचं आहे की पुढल्या बुलेटिनमध्ये आपण खास करून औरंगाबादच्या वैजापूर शहरात एक रुग्ण बरा झाला आणि ज्या जल्लोषात त्याचं स्वागत करण्यात आलं आणि सगळे नियम जे आहेत कर्फ्यूचे ते धाब्यावर बसवण्यात आले या बातमीला घेऊन पुढल्या बुलेटिनमध्ये आपण निश्चितपणे बोलणार आहोत. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.